अंघोळ न केलेला पाऊस. पाऊस मला कधी भावलाच नाही. प्रत्येक पावसाळ्यात मी कोरडाच राहतो पाऊस कोसळू लागला की. लहानपणापासून मी कधीच मारल्या नाहीत उड्या येरी येरी म्हणत, कारण बापाच्या रोजंदारीचा चिखल व्हायचा पावसाळ्यात आणि आमचे आयुष्य व्हायचं तुंबलेलं गटार. झोपड्यात चाचायचं तळ देवा घ्यायचो मी तटबंदी इमारतींचा आडोसा. समदुःखी मित्रांसोबत रात्रभर. मला आजही आठवतात आईने लुगड्याने पुसलेले आम्हा भावंडांचे चेहरे, गालावरचा तिचा मायळ मुका, धाकट्या भावाचे म्हातारे बालपण, थोरल्या बहिणीच्या ओलचिंब छातीतून सांडत चाललेलं तारुण्य, विझणारा दिवा पुन्हा पुन्हा पेटवणारे आमचे हात आणि उजळणाऱ्या उजेडातील आमचं अश्मयुगीन दारिद्र्य. मान्य की पावसामुळे गर्भार राहते जमीन आणि पुढे सरकतं जीवन, पण भुके पुढे झक मारतं तत्वज्ञान. पोटाला कळते फक्त भाकरीची भाषा. नादान पावसाला कळली असती भुकेची भाषा तर तो कधीच व्हायला नसता गरिबांच्या डोळ्यात. पावसाच्या भिंतीचा खेळा दिवसेंदिवस अधिकच रुतत चाललाय काळजात. आजही 10-12 भिंतींच्या माझ्या तटबंदी घरात पाऊस सुरू होताच मी लावून घेतो दारा खिडकी आणि आठवतो गळणाऱ्या छतातून पडणारा पाऊस. अशा वेळी माझी मुलगी तळहातावर झेलते पावसाचा मोती, तेव्हा मला ती इंद्रधनुष्यात न्हावून गेलेली दिसते. त्यावेळी मी तिला कधीच दिसू देत नाही. माझ्या डोळ्याआडचा अंघोळ न केलेला पाऊस.